तीन चार महत्त्वाच्या गोष्टी आहेत, कारण म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की एक तर ते महाराष्ट्रामध्ये कॅबिनेटचे मंत्री आहेत, एक. दुसरं, माझ्या माहितीप्रमाणे की त्यांना आधी काही नोटीस पाठवली होती का, तर माझ्या माहितीप्रमाणे नाही. माझं स्वतःचं काही नवाबांशी बोलणं झालेलं नाही, पण मला जी काही माहिती मिळते आत्ता त्या माहितीप्रमाणे त्यांना कुठली आधी नोटीस पाठवलेली नाही. त्यांच्या घरी हे पथक जाऊन धडकलं आणि नवाबभाई अर्थातच त्यांनी त्यांना सांगितलं असं कानावर येतं आहे, कारण का त्यांच्या कुटुंबाशी मी सकाळी बोलले मला फोन आल्यावर, बातमी कळल्यावर, तेव्हा त्यांनी असं सांगितलं की पूर्ण सहकार्य आणि माहिती द्यायची पारदर्शकपणे ही नवाबभाईंनी तयारी दाखवलेली आहे. त्याच्यामुळे मला काही त्याच्यात काही चिंता वाटत नाही आणि मला काही आश्चर्यही वाटत नाही की नवाबभाईंकडे ईडीची नोटीस आली आहे, कारण ट्विटरच्या मागे लपून अनेक लोक काही ट्विट्स करत असतात सातत्याने की आता ह्याला अटक होणार आहे, म्हणजे धमकी थोडक्यात. आणि गेले अनेक दिवस, अनेक महिने, महाविकास आघाडीच्या अनेक मंत्र्यांना, आणि फक्त महाविकास आघाडी नाही, देशामध्ये जो जो विरोधक आहे त्याला ईडीची नोटीस असेल, काही इन्क्वायरी असेल, अशा नोटीस सातत्याने, अशा धमक्या अनेक वेळा महिन्यात आलेल्या आहेत. आता ते पूर्ण झालेलं आहे आणि मी स्वतः पार्लमेंटमध्ये ह्याच्याबद्दल बोललेले आहे की जेव्हा विरोधात असतात तेव्हा ईडीची नोटीस इन्क्वायरी वगैरे होते, पक्ष बदलल्यानंतर तो ती ओडी ती ईडीची नोटीस कुठेतरी विरघळून जाते किंवा कुठल्या तरी श्रेडरमध्ये जाते. आता हा श्रेडर कुठला आहे किंवा कुठल्या कंपनीचा आहे हे मला माहिती नाही, पण हे सातत्याने मी दिसते आणि मी स्वतः पार्लमेंटमध्येही बोललेले आहे. ही गोष्टी नाकारता येणार नाही, म्हणजे शक्यता आहे त्याची, कारण सातत्याने नवाबभाई जे सत्य आहे हे बोलत आलेले आहेत. त्याच्यामुळे अशी ही शक्यता असू शकते की कदाचित त्यांचा आवाज दाबण्यासाठी किंवा ते सातत्याने खरं बोलतात त्याच्यामुळेही कदाचित हे झालेलं असेल. पण हे काही म्हणजे मला विचाराल तर इतके महिने आम्हाला धमकी देत होते, त्याच्यामुळे मला हे आलेलं, मला काही फार त्याच्यात आश्चर्य वाटलेलं नाही. आणि माझा विश्वास आहे की नवाबभाई हे ह्या सगळ्यातून जे काही खरं आहे ते पूर्णपणे सांगतील आणि सहकार्य न करण्याचा काही प्रश्नच येत नाही. त्यांना आधी कसं माहिती होतं याचं उत्तर तुम्हाला भाजपला नाही, डेटा स्पीक्स फॉर इट सेल्फ ना. कदाचित असंही असेल की भाजपच ईडी चालवत असेल किंवा भाजपचेच अध्यक्ष आणि ईडीचे अध्यक्ष हे कॉमन असतील, किंवा भाजपनी स्वतःचा माणूस ईडी चालवायला ठेवला असेल, असंही असू शकतं. म्हणजे मला याचा फारसा अभ्यास नाही ईडीचा वगैरे, माझा काही फार संबंध येत नाही या सगळ्या गोष्टींची. म्हणजे हे सगळं ठरवून केलं जात आहे का? शक्यता आहे तशी, शक्यता नाकारता येणार नाही. लव यू दीपिका, बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि.